दुधाने किंवा कुठल्याही आपल्या तथाकथित थंड पदार्थाने कफ होत नाही। याचं साधंसं एक लॉजिक असं आहे, तर कसं आहे की जे आपण खातो तो अन्ननेमके जातो, त्याचं पोटात जातो, आतड्यामध्ये ती पूर्ण रचना वेगळी आहे आणि कफ आहे ते आपण हवा आतमध्ये घेतो नाकाद्वारे, ते आपले जे श्वसन संस्था रेस्पिरेटरी सिस्टम आहे तो भाग पूर्ण वेगळा आहे। दोन्ही डिपार्टमेंट वेगळे आहेत, एकाचा दुसऱ्यावर काही परिणाम होत नाही। दुधाने कफ होतो त्याचं एकमेव रिझन आहे की जर बाटलीने दूध दिलं जात असेल, बाळ झोपलेला आहे, दूध पूर्ण आतमध्ये जात आहे, पोट भरलेला आहे, तो दूध परत येऊन तो श्वास नलिकेत जात असेल तर कफ होईल, अन्यथा नाही।